ओम श्री गणेशाय नमः। श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते। स्वामींची आणि प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात समाधानात आनंदात आणि ईश्वर ठेवा। तुमचं नामस्मरण अखंड सुद्धा हे स्वामींची आणि प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते। आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय तर रांगोळी। रांगोळीचं महत्व काय, का काढावी रांगोळी आपण आपल्या दारासमोर, आणि आवर्जून आपण आपल्या घरात एखादा प्रोग्राम असेल, कुठली पूजा असेल, तर आपण आवर्जून रांगोळी काढतो, तर त्यामागचं कारण काय आहे आणि का काढावी, तर ह्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। चला मग व्हिडिओला सुरुवात करते। श्री स्वामी समर्थ। कुठलंही आपल्या घरात शुभ कार्य असू दे, कुठलंही कार्य असू दे, पूजा असू दे किंवा एखादा सणवार, एखादा सणवार असला, पूजा असो, आणि देवासमोर आपण रांगोळी काढतो, उंबरठ्याच्यावर रांगोळी काढतो, देवाच्या आपल्या घराच्या बाहेर मोठी रांगोळी काढली जातो, दिवाळीला वगैरे जे सण असतात त्याला आपण मोठमोठ्या रांगोळ्या काढतो। एक त्याचं कारण आहे सुशोभीकरण। जेव्हा आपण रांगोळी वगैरे काढतो, जेव्हा अशा मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात, तर खूप छान वाटतं आणि एकदम प्रसन्न वाटतं मनाला। एक सुशोभीकरणासाठी आपण रांगोळी काढतो। आणि आता हल्ली तर अशा रांगोळ्या आलेल्या आहेत की ज्या रेडीमेड आहेत, की जेणेकरून तुम्ही त्या नुसत्या ठेवल्या तरी ती रांगोळी तयार होते। जे काही मिळतं आपल्याला रांगोळीचे साचे वेगळे, जे रांगोळी आपण टाकून जे साचे उमटवतो ते एक वेगळे, आणि दुसरे जे आर्टिफिशियल मिळतं जे आपण नुसते ठेवतो ते सुद्धा मिळतात, ते सुद्धा नजरेला खूप छान वाटतात आणि सुशोभीकरणासाठी ते सुद्धा वापरले जातात, ते सुद्धा छान दिसतात। परंतु रांगोळी जी आपली व्हाईट रांगोळी असते, कलरची रांगोळी असते, तिचं काय महत्त्व आहे? अर्थात तुम्ही ह्या रांगोळ्या वापरू शकतात, ऑप्शन नसेल किंवा काही कारणास्तव वेळ मिळत नाही, बघा खूप धावपळ असते आणि वेळ मिळत नाही, त्यावेळेला आपण ती रांगोळी यूज करू शकतो की जे मिळतात ते नुसते ठेवले तरी रांगोळी खूप म्हणजे रांगोळी तयार होते। गोल आकारामध्ये ठेवा, तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे, ज्या शेपमध्ये पाहिजे, त्या शेपमध्ये तुम्ही त्या रांगोळीचा आकार त्याला देऊ शकतात। तर गडबड असेल तर अर्थात तुम्ही ती त्या ऑप्शनकडे जाऊ शकतात। परंतु रांगोळी जर तुम्ही साच्याने रांगोळी उमटवली तर वेळ लागत नाही, अर्थात वेळ लागत नाही, अगदीच नुसता साचा ठेवला, रांगोळी टाकली, हात फिरवला तर रांगोळी तयार होते। तर हे सुद्धा एक ऑप्शन आहे। तर रांगोळी का काढतात? दाराबाहेर जेव्हा आपण रांगोळी काढतो, एक आहे सुशोभीकरण, आपल्या डोळ्यांना खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं रांगोळी जेव्हा आपण काढतो, उंबरठ्याला लेपण केल्यानंतर जेव्हा आपण रांगोळी काढतो खूप छान आणि प्रसन्न वाटतं। आजूबाजूला आपण पावलं उमटवत असतो तर खूप छान वाटतं। आणि रांगोळीमध्ये काय असतं, तर रांगोळी जी आहे त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची एक क्षमता असते, त्यामुळे बाहेरची जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या घरात येण्यापासनं आपला म्हणजे आळा बसतो आणि रांगोळी ती शोषून घेत असते। उंबरठा म्हणतो आपण, उंबरठा सुद्धा तेच काम करतो। रांगोळी आणि उंबरठा जेव्हा आपण सुशोभीकरण करतो, म्हणजे एक हळदीचं लेपण आणि रांगोळी काढतो, तेव्हा इतकं छान आणि प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं घरात, खूप छान वाटतं। तर रांगोळीमध्ये काही काही घरांना बघा उंबरठा नसतो, त्यांनी फक्त रांगोळी काढलेली असतं, रांगोळी काढलेली असते, तर खूप छान वाटतं। तर रांगोळीमध्ये हे निगेटिव्हिटी शोषून घेण्याची क्षमता खूप जास्त असते, त्यामुळे रांगोळी आपण नेहमी दारासमोर काढायला पाहिजे। आणि जेव्हा एखादी व्यक्ती बाहेरून घरात येते तर त्याच्या तर रांगोळीमध्ये आपल्या नजरेतील निगेटिव्हिटी शोषून घेण्याची क्षमता असते, त्यामुळे पहिल्यांदा जेव्हा बाहेरून घरात व्यक्ती येते तिची पहिली नजर ही आपल्या रांगोळीवर पडत असते, अर्थात तिथे निगेटिव्हिटी नाहीशी होते आणि घरात जी काही व्यक्ती येते ती एक पॉझिटिव्ह वेने आपल्या घरात येत असते। तर रांगोळीमध्ये निगेटिव्ह शक्ती शोषण्याची ताकद खूप असते, त्यामुळे आपण रांगोळी आपल्या घराच्या बाहेर दररोज काढायला हवी, देवाजवळ आणि दारासमोर आपण रांगोळी ही नेहमी काढायला हवी। तर अशी एक छोटीशी माहिती होती की आपण रांगोळी का काढावी, कारण खूप लोकांना असा प्रश्न पडतो की मग रांगोळी का आहे ना, आता आर्टिफिशियल रांगोळ्या मिळाल्या ठेवून द्यायचं झालं। परंतु रांगोळी ही एक स्पेसिफिक कारणासाठी, आपल्या शास्त्रामध्ये काही काही गोष्टी ह्या स्पेसिफिक कारणासाठी बनलेल्या आहेत, तर त्यामध्ये एक रांगोळीसुद्धा आहे। पूजेतला सर्वात महत्त्वाचा घटक हा रांगोळी आहे, कारण रांगोळी काढल्यामुळे कुठलीही पूजा तुम्ही करताना बघा, रांगोळी जर तुम्ही काढाल तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं। आणि अर्थात वेगवेगळ्या आकारामध्ये काढा किंवा वेगवेगळ्या छान फुलं पानांमध्ये जर रांगोळी काढली तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं। तर घरामध्ये एक प्रसन्नता वातावरण, सकारात्मक आपल्या घरात एनर्जी राहण्यासाठी
दारासमोर नेहमी रांगोळी काढायला पाहिजे. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामीजींनी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.